नमस्कार मित्रांनो, मी आबावागमध्ये स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिनांक 19 जुलै रोजी पावसाने भरमसाठ पाऊस बाहेर पडत आहे. त्यामुळे पाऊस बघण्यासाठी स्पेशल मी आणि गोविंद दोघेजण चाललेलो आहे. कारण की बाहेर जी नदी आहे त्या नदीला पूर आला आहे. हा पूर पाहण्यासाठी की पाणी कितीपर्यंत आलेलं आहे हे बघण्यासाठी चाललेलो आहे. आणि खूप पावसामध्ये भिजायला खूप मजा येते. कोकणामध्ये पाऊस बरेच दिवस झालं पाऊस पडत होता, पण आजचा हा पाऊस 19 जुलैचा हा जास्त प्रमाणातच पडत आहे. त्यामुळे नदीला वरपर्यंत पाणी आलेलं आहे हे बघण्यासाठी. बघू शकतात पूर्ण पाऊस, अजूनही पाऊस चालू आहे आणि आपणही चाललेलो आहे पावसामध्ये. जसं आपण नदीवर पोहोचू तसं दोन्ही साईडचे वाहनं बंद झालेले आहेत. तिकडून येणारी वाहनं बंद आहेत आणि इकडून जाणारी वाहनं बंद आहेत. कारण की हे जे तुम्हाला पूर्ण दिसतंय ना, हे पूर्ण नदीनं विक्राळ रूप धारण केलंय. आणि हे जे छोटे छोटे दगड दिसतात ना, ते पूल होता, तो पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला. अगोदरचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्याच्यामध्ये पाणी पूर्णपणे खाली होतं. पण पावसाचं प्रमाण जास्त वाढायला लागल्यामुळे आहे ना, पूर्ण पाणी झालंय पुलावनं. अगोदर एक तासाभरापूर्वी पूर्ण पाणी कमी होतं, पण आता पूर्ण पाणी झालेलं आहे. तिकडून पण त्यांना पण रोड बंद झालेला आहे पूर्णपणे. पावसाचं प्रमाण अजून काही जास्त वाढलेलं नव्हतं. त्यामुळं अजून एवढे काही हे जास्त काय असं हे नव्हतं. कारण की पाणी आहे ना त्याच्या पुलावरती जस्ट आलेलं होतं, अजून काय आलेलं नव्हतं. 2 यात्रेकरू होते, म्हणजे त्यांना पलीकडे जायचं होतं. तर ते म्हटले की आम्ही गाडी इथेच लावतो आणि जातो. आणि ते व्यवस्थित गेले. म्हणजे असं काय त्यावेळेस पाण्याचं म्हणजे काय फ्लो जास्त नव्हता. पण जसजसं टाईम होत जात होता, म्हणजे 3:30 ते 4च्या दरम्यान पाणी आलं होतं. पण आता व्हिडिओ चालू करताना पण 4:30 वाजले होते. त्यावेळेस पाण्याचा फ्लो म्हटलं जास्त वाढत होता, म्हणून ते म्हणले की कमी पाणी म्हणून गेले ते. पण कधी अशा पाण्यामध्ये पाणी वाढत असेल किंवा काय असेल ना, तर कधी चला ते दोघेजण तर तिकडे गेलेले, आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रवासाला. इथे एक जवळ आपटी गाव म्हणून आहे आणि नदीचा एवढा फ्लो आलेला आहे, त्यामुळे तिकडच्या गावाची परिस्थिती काय आहे आपण ते बघूया. बघू शकता म्हणजे पाण्यानं नदीनं विक्राळ रूप धारण केलं. त्यामुळं आसपास पाणी म्हणजे ह्या जंगलामध्ये अगोदर इथे काही नव्हतं. पाणी नदी थोडी खाली आहे, पण पाणी हे वरती इथंपर्यंत पाणी आलेलं आहे. तर आता पुढच्या गावामध्ये ज्यांची घरं नदीच्या कडेला आहेत त्यांची काय अवस्था झालेली वरून बघू शकता तुम्ही, सगळं डोंगरातनं हे पाणी आलेलं आहे. थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं नदी पूर्णपणे बाहेर आल्यासारखी, रोडवरती आल्यासारखी असं वाटायला लागतं. कारण की तुम्ही जर आपला जुना व्हिडिओ बघितला असेल ना, तर आपण इथे खाली पण गेलो होतो की इथे काहीच नव्हतं, पाणी नव्हतं. नदी ही या झाडांच्या थोडी पलीकडे आहे, तरी पण हे पाणी पूर्ण म्हणजे एवढं पसरट. आणि हे जे तुम्हाला समोर घर दिसतंय ना, बापरे, त्या घराचं तर पूर्णपणे नुकसान झालं. कारण की पूर्ण पाणी हे आतमध्ये गेलेलं आहे. जुन्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर इथं आपल्याला खूप छान सुंदर अशी नर्सरी होती, कलमाची रोपं होती. पण पाण्याने नदीने एवढे महाभयंकर असं रूप धारण केल्यामुळे पूर्ण नर्सरी पाण्याखाली गेली, कलमाची रोपं ही पूर्ण पाण्याखाली गेली. वेळोनवेळी हा पूर म्हणजे पाणी आहे ना ते जास्तच प्रमाणात वाढत आहे. पण काही पाणी कमी होण्याचं अजून तर नाव घेतलेलं नाही. तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला अजून म्हणजे आता हे थोडं नदीच्या कडेला असल्यामुळे पाण्यामध्ये गेलं. पण याच्या साईडला हे जर डोंगरावरती बघितलं ना, तर यांना काही हे नाही, म्हणजे टेन्शन नाही. कारण की पाणी हे डोंगरावरून तिथं स्थिर अजिबात होत नाही. तिथून येणार वाहत पाणी हे सगळं नदीला जाते. त्यामुळे असं डोंगरावरच्या माणसांना असं काही टेन्शनचं काही हे नाही. कारण की बघू शकता बघा, पाणी किती छान वरून येते मस्तपैकी धबधब्यासारखं. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की भात शेतीची तर मजा झालेली आहे. पण हे बघू शकता या घरापाशी यांनी छोटी नर्सरी होती, त्या नर्सरीमध्ये किती पूर्णपणे पाणी झालेलं आहे. आणि नदीचं तर रूप बघा, किती पाणी म्हणजे शेतातून घरातून कुठूनही नदी आपल्याला जसा मार्ग भेटत जाईल ना, जसं पाण्याचा फ्लो वाढत जाईल ना तसं. आता हा भात शेती किती खूप छान अशी दिसते. अशी सगळी शेती होती म्हणजे
अगोदर, पण पावसामुळे बऱ्याच जणांची शेती वाहून गेली. तिथून थोडं गावामध्ये आल्यानंतर गावाचं रूप अतिशय सुंदर असं आपल्याला पाहायला भेटतं. पाऊस म्हणजे पडत आहे, त्यामुळे भात शेतीला खूप भारी, म्हणजे जे रोडच्या कडेला आहेत ना त्यांचा भात एकदम व्यवस्थित, आणि पाण्याची त्याला जेवढं पाणी जास्त असेल तेवढा भात अत्यंत फायदेशीर राहतो. त्यामुळे ह्या शेतीचं काही मजेशीर आहे, नो टेन्शन म्हटल्यासारखं. जसा पाण्याला जिथून मार्ग मिळेल ना तिथून गावामधून म्हणा कुठूनही नदी नाले छोटे छोटे ओढे सुद्धा आहे ना फुल पाण्याने भरून वाहत होते. एवढ्या प्रमाणात जास्त पाऊस चालू होता. तिथून आपल्याला थोडं पुढे गेल्यानंतर एक भात शेती बघा किती छान प्रकारे सगळ्या भाताला एकदम झरे दिसतात ना सगळ्या डोंगरामध्ये. आता वरती आल्यानंतर आपण डोंगरामध्ये ही शेती बघतोय, त्यामुळे डोंगरातली शेतीला एकदम झऱ्यासारखं रूपांतर झालं आणि सगळा भात हा पाण्याखाली आहे. त्यामुळं पाण्याखाली असला तरी भाताला काही फरक पडत नाही, कारण की जेवढं पाणी जास्त ना तेवढा भात अतिशय चांगल्या पद्धतीने. त्यामुळे हे डोंगरावरती आहे आपण, त्यामुळं या भाताला अजिबात काय झालेलं नाही. पण हे जे खालच्या साईडला जर बघितलं ना आपण तर तिकडं पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं. आता आपण जाऊया डोंगरावरती, डोंगरावरून दृश्य बघूया की कसा पाऊस. बघू शकता एकदम भारी असा व्ह्यू झालेला आहे. पुढं आपल्याला काय सुद्धा थोडासा हा डोंगर दिसतोय आणि ह्या डोंगराच्या मध्यभागातूनच नदी जाते, जी आपण पाहत होतो ना ती नदी. थंड पावसामध्ये भिजल्यामुळे काकीने एकदम गरम चहा दिला, त्यामुळे एकदम भारी वाटला. आणि काकींचा निरोप घेऊन आम्ही परतलो आपल्या रूमकडे येताना जे पाहिलं, जे तुम्हाला मी थोडंसं घर पाण्याखाली म्हणजे नर्सरी पाण्याखाली गेली होती ना ती बघितली होती, पण आपण तिथं प्रत्यक्षात जाऊन बघितलं ना तर बघा ना किती पाण्याचा अजून वेग वाढलेला आहे. आपल्याला ही भेंडी होती ना सकाळी पूर्णपणे व्यवस्थित दिसत होती, पण आता ती पूर्णपणे पाण्याखाली गेली आणि घराच्या पायथ्यापर्यंत पाणी आलं. म्हणजे एवढं की 1 ते 2 तासामध्ये पाणी अजून जास्त प्रमाणात वाढलं. तिथून थोडं आपण पुढं आल्यानंतर बघितलं, जे आपल्या नर्सरी सकाळी खाली आपण या गेटपर्यंत गेलो होतो तिथं पाणी होतं. आणि इथं कलमाची रोपं छोटीशी दिसत होती, इथे तुम्हाला आंब्याची रोपं दिसत होती, पण आता ती काही दिसत नाहीत. ती पूर्ण पाण्याखाली गेली. म्हणजे हे पाणी जसं वेळ वाढत गेला तसं हे पाणी सुद्धा वाढत गेलं. आता राहिलेली आहे ती फक्त इथे वरती छोटीशी झाड आहे ती, पण ती वरल्या साईडला असल्यामुळे अजून तर काय इथे हे झालेलं नाही. पाण्याचा फ्लो बघू शकता. हे जे घर आहे का नाही एकमेव घर, पूर्ण घरामध्ये पाणी गेलं, पूर्ण काहीच राहिलेलं नाही. बेकारमध्ये असं पूर्ण तलाव्याचं रूप आल्यागत नदीला हे झालेलं. आता आपण परत जाऊया, आपण जो पुलावरती गेलो होतो ना तिथं काय अवस्था झालेली आहे ती बघूया. मे बी पुलला हा तो पूर्णपणे पाण्याखाली नसेल गेलेला, पण थोडाफार तरी गेलेला असेल, म्हणजे वरचे जे खांब होते ना ते. नदीवर येऊन बघितल्यावर तर काय हो, आपल्याला पुढं जायचे पण हे नाही. एवढं पाणी जास्त प्रमाणात वाढलं की आपण इथे हा समोर दिसतंय ना इथे आपण सकाळी म्हणजे व्हिडिओ काढत होतो त्यावेळेस आपण इथे होतो, पण आता 2 ते 2.5 तासामध्ये हे पाणी वरती आलं. त्यामुळे आपण आता आतमध्ये पाण्यामध्ये अजिबात जायचं नाही, बाहेरूनच. तर जे कोकणातील लोक आहेत ना किंवा जे फिरायला येणारे पर्यटक वगैरे त्यांनी एक आपलं जपून काळजीपूर्वक, पाऊस जास्त पडत असेल तर वेळोच्या वेळी थांबवून, आणि जे गव्हर्नमेंट जे निर्णय देत आहे ते फॉलो करून सगळ्यांना सहकार्य करा. सर्वजण जपून प्रवास करा आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ.